आजपासून राज्यभरातील नायब तहसीलदार आणि तहसीलदार संपावरती वेतनाच्या मागण्यांसाठी करणार बेमुदत कामबंद आंदोलन. बागेश्वरधामचे धीरेंद्र शास्त्री यांनी साईबाबांविषयी केलेल्या वादग्रस्त वक्तव्याचा शिर्डीमध्ये तीव्र निषेध, युवा ग्रामस्थांची निदर्शन. शिर्डीमध्ये बागेश्वरधामच्या धीरेंद्र शास्त्रींचा निषेध, साईबाबांबद्दल केलेल्या आक्षेपार्ह विधानाच्या निषेधात मोर्चा. बारामतीच्या नीरा नदीमध्ये मृत माशांचा खच, माशांना पकडण्यासाठी नागरिकांची झुंबड. नगरमध्ये खडी आणि डांबर वाहतूक करणारा डंपर तोफखाना पोलिसांच्या ताब्यात, विशिष्ट प्रकारचा नोंदणी क्रमांक टाकत लष्करी वाहन असल्याचं भासवल्या प्रकरणामध्ये सदन कमांडच्या अधिकाऱ्यांची कारवाई. यवतमाळच्या पांढरकवडा टोल नाक्यावरती स्थानिक वाहनांकडून टोलची सक्ती केली जात असल्याचा स्थानिकांचा आरोप, टोल विरोधामध्ये वाहनधारक धडकले टोल प्लाझावरती. वाशिमच्या काजळांबा गावातील मनीषा उगले अग्निवीर योजनेमधून सैन्यामध्ये भरती, इंडियन नेव्हीमध्ये अग्निवीर SSR म्हणून निवड. जळगावच्या नेरीमध्ये शेतकऱ्यांचा रास्ता रोको, कापसाला 12,000 रुपये भाव देण्याची मागणी. सोलापूरमध्ये तब्बल 3 कोटी रुपयांची फसवणूक करणाऱ्या आरोपीला कर्नाटकमधून अटक, कमी किमतीमध्ये वाहनांची विमा पॉलिसी काढण्याचं आमिष दाखवत केली फसवणूक. बीडच्या पैठण गावामध्ये एकाच कुटुंबातील 3 मुलांचा तलावामध्ये बुडून मृत्यू, या कुटुंबाला नागरिकांकडून 70,000 रुपयांची मदत. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये खाद्यतेलाची मागणी कमी झाल्यानं खाद्यतेलाचे दर कमी, मागील 2 महिन्यांमध्ये खाद्यतेलाचे दर 22-25% कमी झाल्यानं गृहिणींमध्ये आनंद. ABP माझा उघडा डोळे बघा नीट.